दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्टेशन समोर कारमध्ये स्फोट, 9 जणांचा मृत्यू तर 20हून अधिक जखमी, एक संशयित ताब्यात, NIA कडून तपास सुरू. दिल्लीतील स्फोट दहशतवादी हल्ला असण्याची शक्यता, सूत्रांची माहिती. फरीदाबादमधील कारवाईनंतर दिल्लीत स्फोट घडवल्याची तपास यंत्रणांना शंका. फरीदाबादमधून अटक केलेल्या आरोपींची चौकशी सुरू. दिल्ली स्फोटानंतर सरकार ॲक्शन मोडमध्ये. पंतप्रधान मोदींची गृहमंत्री अमित शहांसोबत चर्चा. शहांनी घटनास्थळाची पाहणी करून अधिकाऱ्यांकडून परिस्थितीची माहिती घेतली. गृहमंत्रालयात उच्चस्तरीय बैठक. दिल्ली स्फोट प्रकरणात 2 संशयितांची नावं समोर. स्फोटांसाठी वापरलेली कार तारिकच्या नावानं तर मोहम्मद उमरनं कार चालवत नेऊन आत्मघाती हल्ला केल्याचा संशय.